हॅलो फ्रेंड्स, आता वेगवेगळे सणसुद्धा येत आहेत. होळी येते आहे, गुढीपाडवा येतो आहे. तर आपल्या ह्या सणाला आपण वेगवेगळ्या प्रकारचे गोड पदार्थ तर करतच असतो. त्यातच आत्ता गरमीसुद्धा खूप वाढलेली आहे. त्यामुळे आपल्या रोजच्या जेवणामध्ये जर दही, ताक असे पदार्थ जर आपण रोज खाल्ले तर आपल्या शरीरालासुद्धा ते लाभदायक असतात. अशाच दह्यापासून आपण श्रीखंडासाठी चक्का तयार करणार आहोत. तर दही जे आहे असं फडक्यामध्ये आपण बांधून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती वजन ठेवायचं आहे आणि रात्री जर बांधून ठेवलं तर सकाळी तुम्हाला अशा पद्धतीने त्याला चक्का म्हणतात. तर आपलं दही जे आहे मस्त असं पाणी जे आहे त्यातलं निघून गेलेलं असणार आहे आणि असा मऊसार गोळा आपल्याला मिळणार आहे. तर हा जो चक्का आहे तो आपण व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. मस्त लोण्याच्या गोळ्यासारखा असा हा चक्का तयार झालेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे आपण आता ह्याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर टाकून घ्या ह्याच्यामध्ये. पण श्रीखंड थोडंसं गोड आंबट जर असेल तर ते खूपच छान लागतं. आज आपण इथे करणार आहोत केशर श्रीखंड. केशर आपण टाकणार आहेत, इलायची टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि ड्रायफ्रूट्स पण टाकणार आहेत. माझ्याकडे लिक्विड केसर आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये इलायचीचे तुकडेसुद्धा आहेत. पण आपण वरून इलायची पावडर पण टाकणार आहोत, त्यामुळे खूपच छान लागणार आहे आपलं श्रीखंड. आता तुम्ही बघू शकता लिक्विड केसरने ह्याला खूपच छान रंगसुद्धा आलेला आहे. तर साखर आणि केशर आपण छानपैकी ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर फेटलं तर ते जे आपली साखर आहे, पिठी साखर आपण ह्याच्यात टाकलेली आहे. शक्यतो पिठी साखरच घ्यायची आहे म्हणजे ती लवकरात लवकर त्याच्यामध्ये विरघळणार आहे. आता आपण वेलची पूड पण टाकून घेऊया आणि मस्त हे फेटून सर्व श्रीखंड जे आहे ते आता मिक्स करून घ्यायचं आहे हा चक्का. अगदी 5 ते 10 मिनटामध्ये तुमचं हे श्रीखंड तयार होतं. आता ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. बदाम, काजू मी थोडे बारीक केलेले आहेत आणि पिस्ते. हे सर्व टाकून आपण मस्तपैकी त्याला आता मिक्स करून घेऊया. खायच्या आधी आपण 15 ते 20 मिनटं आधी हे करून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. खूपच अप्रतिम असं हे श्रीखंड लागतं. घरच्या घरी आपण फ्रेश असं श्रीखंड लगेचच बनवू शकतो, त्यामुळे बाहेरचे विकत आणण्यापेक्षा आपण जर घरच्या घरी केलं तर सगळ्यांनाच हे आवडेल सुद्धा. तर अशा पद्धतीने छानपैकी फेटून हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारच्या झटपटीत रेसिपीज जर आपण घरच्या घरी केल्या, बाहेरून ह्या पदार्थ जर घरी न आणता जर घरच्या घरी केला तर आपल्यालाही खूप आवडेल आणि घरातल्यांनासुद्धा ह्याची चांगली चव आणि फ्रेश असे हे पदार्थ खायला मिळतील. तर त्यासाठी तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सर्वात आधी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण ह्याच्यावरती पिस्ता आणि बदाम टाकून घेऊया. तर आपलं केसर श्रीखंड जे आहे ते खाण्यासाठी तयार झालेलं आहे. मग आता येणाऱ्या होळीसाठी आणि गुढीपाडव्यासाठी वाट कसली बघताय? तुम्हीसुद्धा केसर श्रीखंड घरी करूनच बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आणि जर आवडलं तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त हा माझा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि सर्वात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन आणि झटपटीत आणि चटपटीत रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. थँक्यू फ्रेंड्स.